नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश अकॅडमी कराड या यूट्यूब चॅनल मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। आपल्याला माहित आहे की आपण एक सिरीज चालू केली आहे की ज्यामध्ये यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये 12 मार्च 2022 ला केमिस्ट्रीचा जो पेपर झालेला आहे त्यावर एक व्हिडिओ काढलाय की ज्यामध्ये आपण पार्ट 1 सेक्शन ए म्हणजे एका व्हिडिओमध्ये फक्त एकाच सेक्शनवर आपण चर्चा करणार आहोत। त्यामुळे ती डिटेल आणि व्यवस्थित चर्चा होऊ शकते आणि त्याचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या बोर्ड परीक्षेमध्ये निश्चित होऊ शकतो। त्यामुळे सेक्शन ए मध्ये दोन क्वेश्चन नंबर 1 10 एमसीक्यूज आहेत आणि क्वेश्चन नंबर 2 मध्ये 8 आन्सर इन 1 सेंटेन्स म्हणजे एकूण 18 मार्काचे प्रश्न त्याच्यामध्ये आहेत। ऑल आर कंपल्सरी। आता बी सेक्शन, today in this video we are going to discuss the section B of chemistry question paper, which contains question number 3 to question number 14. म्हणजे in all there are 12 questions, and so out of these 12 questions you have to attempt any 8, म्हणजे 12 प्रश्न असणारे आहेत। त्यापैकी तुम्हाला फक्त 8 प्रश्नच सोडवायचे आहेत आणि त्या 8 प्रश्न सोडवताना तुम्ही कोणताही 12 मधून चॉईस तुम्ही घेऊ शकता, परंतु ईच क्वेश्चन कॅरीज 2 मार्क्स आणि त्यामुळे इथं एक गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे। इथं तुमच्या लक्षामध्ये येईल पहा, सेक्शन बी attempt any 8 of the following questions, total marks 16। म्हणजे इथं तुम्हाला एकूण 8 क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत, each carrying 2 marks, so total is 16। म्हणजे इथं 4 तुम्हाला ऑप्शन्स आहेत, म्हणजे निवडायला तुम्हाला चांगला स्कोप आहे म्हणायला काही हरकत नाही। आणि त्यामुळे तुम्ही शक्यतो सर्व जे टॉपिक्स असणारे आहेत किंवा युनिट्स असणारे आहेत ती सगळीच्या सगळी मनापासून करा। ऑप्शनला काही टाकायच्या भानगडीत पडू नका। आता इथं आपण बघूया क्वेश्चन नंबर 3 मध्ये काय म्हटलंय पहा, एक्सप्लेन pseudo फर्स्ट ऑर्डर रिएक्शन विथ सुटेबल एक्झाम्पल, पेज 130। 2 मार्कासाठी प्रश्न आहे। याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की एक्सप्लेन pseudo फर्स्ट ऑर्डर रिएक्शन, म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल while solving this question you have to write the exact meaning of pseudo first order reaction। त्याचं स्टेटमेंट अपेक्षित असणार आहे which carries 1 mark, and then you have to explain the pseudo first order reaction by taking a suitable example, आणि त्यासाठी 1 मार्क असणार आहे। म्हणजे असं 2 मार्कासाठी हा प्रश्न असणारा आहे। त्यामुळे याचं उत्तर नेमकं काय असायला पाहिजे ते आपण इथं आता बघूया। फर्स्ट ऑर्डर रिएक्शन, a reaction which is expected to be of higher order but follows the first order kinetics by taking the other reactant except one in large excess। म्हणजे एक असा असेल की जो लार्ज एक्सेस मध्ये असणारा आहे, एवढं तुम्ही लिहिलं तर त्याला 1 मार्क मिळू शकेल। आता आपल्याला त्याचं एक्सप्लेनेशन द्यायचं आहे। म्हणजे ही रिएक्शन आहे की इट इज एक्सपेक्टेड टू बी ऑफ हायर ऑर्डर, म्हणजे इथं हायर ऑर्डर असायला पाहिजे परंतु ती तशी नसते, ती फर्स्ट ऑर्डर रिएक्शन असते। त्याचं कारण काय, तर त्यामध्ये एक रिएक्टंट हा त्याचं कॉन्सन्ट्रेशन लार्ज एक्सेस मध्ये विचारात घेतलेलं आहे। इथं फॉर एक्झाम्पल यू टेक CS3CO CS3 methyl acetate, this on hydrolysis gives CS3COH acetic acid plus methanol, so this is the reaction। आता यामध्ये ही रिएक्शन आहे, मग या रिएक्शनचा तुम्हाला रेट लॉ जर लिहायचा असेल तर रेट इज इक्वल टू K डॅश into active mass of methyl acetate into active mass of water। The reaction was expected to follow second order, कारण इथं दोन्ही रिएक्टंट्स आपण त्याची कॉन्सन्ट्रेशन्स लिहिलेली आहेत। इथं 1 + 1 म्हटलं तर 2 सेकंड ऑर्डर असायला पाहिजे।
However, it obeys the first order. म्हणजे इथं दिसते आपल्याला सेकंड ऑर्डर, परंतु इट ओबेज फर्स्ट ऑर्डर. असं का होतं? द रिझन इज दॅट द सॉल्वंट नथिंग बट वॉटर प्रेझेंट इन लार्ज एक्सेस and therefore its concentration remains constant. Thus, the concentration of water is a constant is equal to K double dash इथं आपण म्हटलंय. So rate is equal to K dash into active mass of methyl acetate into K dash. This is for active mass of water. It is taken as a constant. So rate is equal to K into active mass of methyl acetate, where K is equal to K dash into K double dash. So the reaction is thus first order. एवढं लिहिल्यानंतर तुम्हाला एक गुण तिथं असणारा आहे. म्हणजे हा 2 मार्कासाठी प्रश्न आहे. Now next fourth question, write the consequences of Schottky defect with a reason, page 17. इथं 2 रिझन आहे, ते तुम्हाला माहित आहे शॉर्टकी डिफेक्टची. कारणासहित इथं लिहिणं अपेक्षित असणार आहे. प्रत्येकी एक गुण असणारा आहे. 2 consequences of Schottky defect with reason, प्रत्येकी एक गुण, एकूण 2 लिहायचे आहेत, त्यामुळे 2 मार्काला हा प्रश्न आहे. फर्स्ट, ॲज द नंबर ऑफ आयन्स म्हणजे कटायन्स आनियन्स दे लिव्ह देअर ओरिजिनल साइट्स. त्यामुळं होतं काय, तर तो नंबर कमी झाल्यामुळं ॲज द नंबर ऑफ आयन्स डिक्रीजेस, मास डिक्रीजेस. However, volume remains as it is. There is no change in volume. Hence, the density of substance decreases. हे सगळ्यात महत्वाचं आहे. सेकंड काय, द नंबर ऑफ मिसिंग कटायन्स अँड आनियन्स इज इक्वल. म्हणजे कटायन्स आनियन्स मिसिंग होण्याचं जे प्रमाण असणार आहे ते एकसारखंच आहे. आणि त्यामुळे होतं काय, द इलेक्ट्रिकल न्यूट्रलिटी ऑफ द कंपाऊंड इज प्रिझर्व्ड. त्यामुळे इलेक्ट्रिकल न्यूट्रलिटी मध्ये कसलाही फरक पडत नाही. आणि हा जो डिफेक्ट असणार आहे, इट इज फाउंड इन AgBr, NaCl अँड KCl. म्हणजे ही 2 कॉन्सिक्वेन्सेस ऑफ जर तुम्ही लिहिली तर तुम्हाला प्रत्येक एक गुण मिळणारा आहे. क्वेश्चन 5, व्हॉट इज द ऍक्शन ऑफ द फॉलोइंग ऑन इथाइल ब्रोमाइड, पेज 2 to 6. फर्स्ट, सोडियम इन ड्राय इथर अँड सेकंड, मॅग्नेशियम इन ड्राय इथर. म्हणजे इथं तुम्हाला रिॲक्शन्स अपेक्षित आहे. या रिॲक्शनचं एक्सप्लेनेशन समजा नाही लिहिलं तरी चालेल, कारण त्यांनी काय म्हटलंय, व्हॉट इज द ऍक्शन ऑफ द फॉलोइंग ऑन इथाइल ब्रोमाइड. इथाइल ब्रोमाइड वर सोडियम इन ड्राय इथरची ऍक्शन केल्यानंतर काय मिळतं, ती रिॲक्शन इथं अपेक्षित असणारी आहे. सो करेक्ट रिॲक्शन विथ कंडिशन, दिस टर्म इज व्हेरी इम्पॉर्टंट, दॅट इज द कंडिशन. कंडिशन, इफ कंडिशन रिक्वायर्ड कंडिशन इज नॉट रिटर्न, तिथं लिहिलं जातं इफ कंडिशन इज नॉट रिटर्न रेड्यूस हाफ मार्क. म्हणजे तुमची सगळी रिॲक्शन बरोबर आहे, परंतु लागणारी गरजेची कंडिशन नसेल तर अर्धा गुण तिथं कमी केला जाऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक रिॲक्शनला एक गुण असणारा आहे. इथं पहिली रिॲक्शन बघूया, इथाइल ब्रोमाइड विथ सोडियम मेटल. ती वुड्स रिॲक्शन आपल्याला माहित आहे. 2 molecules of ethyl bromide are required react with sodium metal in presence of dry ether to give butane C4H10 असं लिहा, किंवा CH3CH2CH2CH3 लिहिलं तरी चालू शकतं. हा बाय प्रॉडक्ट ट्वाइस ऑफ NaBr. हे कम्प्लीट विथ कंडिशन, म्हणजे समजा ड्राय इथर लिहिलंच नाही तर अर्धा मार्क तुमचा कमी होऊ शकतो. सेकंड, इथाइल ब्रोमाइड मॅग्नेशियम मेटल रिॲक्शन इज कॅरिड आउट इन द प्रेझन्स ऑफ ड्राय इथर C2H5 MgBr. म्हणजे मॅग्नेशियम काय करतो, कार्बन आणि Br किंवा हॅलोजन ऍटम यामधला बॉन्ड ब्रेक होतो आणि तिथं मॅग्नेशियम ऍड होतो आणि तयार होतं इथाइल मॅग्नेशियम ब्रोमाइड. इज नथिंग बट ग्रिग्नार्ड रिएजंट. म्हणजे या दोन्ही रिॲक्शन खूप महत्वाच्या असणाऱ्या आहेत, प्रत्येकी एक गुण. नेक्स्ट 6, एक्सप्लेन फॉर्मेशन ऑफ पेप्टाइड लिंकेज इन प्रोटीन विथ एन एक्झाम्पल, पेज 310. Here you have to explain the formation of peptide linkage. And second part यामधला एका मार्कासाठी असणार आहे, the same explanation, that is the how is it formed, that is the peptide linkage. You have to explain it with taking either general reaction or a specific example. हे तुम्हाला तिथं मेन्शन करावं लागेल. करेक्ट एक्सप्लेनेशन फॉर्मेशन ऑफ पेप्टाइड लिंकेज 1 mark. करेक्ट
रिॲक्शन और जनरल रिॲक्शन, म्हणजे सुटेबल एक्झाम्पल घेतला असेल किंवा आर तुम्ही वापरला असेल R1 R2 तरी सुद्धा ते चालू शकतं. इथं बघा, फॉर्मेशन ऑफ पेप्टाइड और अमाइड लिंकेज, पेप्टाइड और amide linkage in protein. The proteins on hydrolysis give different alpha amino acids. म्हणजे प्रोटीनचं हायड्रोलिसिस केलं तर डिफरंट अल्फा अमिनो ऍसिड्स मिळतात. याचा अर्थ असा होतो दॅट मीन्स प्रोटीन्स आर फॉर्म बाय कनेक्टिंग डिफरंट अल्फा अमिनो ऍसिड्स टू ईच अदर. म्हणजे हे वेगवेगळे अमिनो ऍसिड असणार आहेत, एकमेकाला जोडले जातात ते एका बॉन्डनं. द बॉन्ड दॅट कनेक्ट्स alpha amino acids to each other is called a peptide bond. So this peptide or amide bond is nothing but CONH linkage is a formed by the elimination of water molecule. So how is it removed or eliminated? So this water molecule is eliminated by combination of OH of COH group of one alpha amino acid and H of NH2 of another alpha amino acids. So in this way, the OH of COH and H of NH2 group of another alpha amino acid combines to form a water molecule. So in this way, there is a formation of peptide or amide linkage. म्हणजे हे तुम्हाला तिथं सांगणं गरजेचं आहे. इथं पहा, इथं आपण NH2CH2COH घेतलेला आहे. इथं जो CH2 आहे, दोन हायड्रोजन पैकी एक हायड्रोजन एक R1 लिहिला तर जनरल फॉर्म मध्ये ती रिॲक्शन जाऊ शकते. आणि इथं NH2CH COH इथं CH3 आहे पहा. इथं जर तुम्ही R2 लिहिला तर ती जनरल रिॲक्शन असणार आहे. म्हणजे R1 R2 घेऊन जरी एक्सप्लेनेशन दिलं किंवा रिॲक्शन दाखवली तरी चालते, म्हणजे फॉर्मेशन ऑफ पेप्टाइड लिंकेज. परंतु इथं आपण डायरेक्ट एक्झाम्पल घेतले ग्लायसिन आणि इथं हे जे आहे ते ॲलनिन असणारे आहेत. हे दोन वेगळे अमिनो ऍसिड्स असणारे आहेत. इथं OH आणि H म्हणून वॉटर मॉलिक्यूल रिमूव्ह होईल अँड सो देर इज अ फॉर्मेशन ऑफ ए पेप्टाइड लिंकेज. आणि ही जी पेप्टाइड लिंकेज असणारी आहे त्याला डाय पेप्टाइड असं म्हटलं जातं, बिकॉज टू डिफरंट अल्फा अमिनो ऍसिड्स आर जॉईंड बाय दिस लिंकेज. त्यामुळे डाय शब्द इथं आलेला आहे. आणि नेम याचा असणार आहे ग्लायसिल ॲलनिन. म्हणजे या पद्धतीनं यू हॅव टू एक्सप्लेन फॉर 2 marks. Next 7th question, derive an expression to calculate molar mass of non-volatile solute by osmotic pressure measurement. पेज नंबर 40. म्हणजे इथं तुम्हाला एक्सप्रेशन डिराइव्ह करायचं आहे कुणाचं, टू कॅल्क्युलेट द मोलर मास ऑफ नॉन व्होलाटाइल सोल्यूट बाय ऑस्मॉटिक प्रेशर मेजरमेंट. हे पहा, इतकं तुम्हाला लिखाण आहे. फॉर डायल्यूट सोल्युशन पाय इज इक्वल टू N2 अपॉन N2 RT डिवायडेड बाय V. एवढं लिहिलं तर याला अर्धा मार्क असणार आहे. 2 मार्कासाठी ह्या, तर एकूण इथं अर्धा मार्क येईल. टर्म सिग्निफिकन्स ऍटलिस्ट यू हॅव टू एक्सप्लेन 1. म्हणजे या एक्सप्रेशन मध्ये असणाऱ्या ज्या काही टर्म्स असणाऱ्या आहेत त्यापैकी किमान एक तरी तुम्ही एक्सप्लेन करणं गरजेचं आहे, त्याचा अर्थ सांगणं गरजेचं आहे. त्याला अर्धा मार्क असणार आहे. इथं आपण सगळ्याच घेतले तुमच्या माहितीसाठी म्हणून. पाय म्हणजे ऑस्मॉटिक प्रेशर इन ॲटमॉस्फेरिक आणि N2 याचा अर्थ मोल्स ऑफ नॉन व्होलाटाइल सोल्यूट. R इज गॅस कॉन्स्टंट, व्हॅल्यू इज 0.08206 DM³ ATM per Kelvin per mole. Temperature T, that is the temperature in Kelvin, and V is nothing but volume of solution in DM³. म्हणजे इथं N2 upon V या इक्वेशन मध्ये दिसतो इज नथिंग बट कॅपिटल M, that is nothing but the molarity. Therefore pi is equal to या इक्वेशन मध्ये N2 upon V म्हणजे M जर आपण लिहिला तर इट बिकम्स pi is equal to MRT. आपल्याला माहित आहे की N2 म्हणजे काय असणार आहे, नंबर ऑफ मोल्स कसे कॅल्क्युलेट केले जातात, तर W2 upon M2. W याचा अर्थ मास सोल्यूट इन V लिटर्स अँड M2 मोलर मास असणार आहे, त्याला अर्धा मार्क असणार आहे. आणि इथं ती व्हॅल्यू जर आपण सबस्टिट्यूट केली तर काय होत आहे पहा. म्हणजे इथं पाय इज इक्वल टू
W2RT डिवायडेड बाय M2V और मोलर मास तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे, त्यामुळे हे इक्वेशन येणं गरजेचं आहे. M2 इज इक्वल टू W2RT डिवायडेड बाय πV हे लिहिलं तर अर्धा मार्क. म्हणजे अर्धा अर्धा असे 4 अर्धा मिळून 2 गुण इथं असणारे आहेत. 8. Explain monodentate and ambidentate ligands with example. Page number 192 and 193. मोनोडेंटेट अँड ॲम्बिडेंटेट लिगँड्स असणारे आहेत. यामध्ये करेक्ट एक्सप्लेनेशन ऑफ इच, मोनोडेंटेट आणि ॲम्बिडेंटेटचा अर्थ सांगितला तर प्रत्येकी अर्धा अर्धा गुण असेल, आणि करेक्ट एक्झाम्पल ऑफ इच, प्रत्येकाचं एक एक्झाम्पल जर लिहिलं तरी अर्धा अर्धा गुण असणारा आहे, म्हणजे तो 1 गुण झाला. म्हणजे असं 2 मार्काला प्रश्न असणारा आहे. नाउ सी व्हॉट इज द मीनिंग ऑफ मोनोडेंटेट लिगँड और व्हॉट इज मीन बाय मोनोडेंटेट लिगँड्स. Monodentate ligands are Lewis bases, so that donate a single pair of electron to form a coordinate bond with central metal ion. Means they have only one point of attachment. म्हणजे एकाच ठिकाणी ते जोडले, एकाच पद्धतीने जोड तिथं पाहायला मिळतो. एक्झाम्पल Cl- क्लोराइड आयन, OH- आयन, हायड्रॉक्साइड आयन, CN- आयन, और न्यूट्रल मॉलिक्यूल्स लाइक NH3 RNH2. इथं नायट्रोजनवर एक लोन पेअर असेल, इथले नायट्रोजनवर एक लोन पेअर असणारी आहे. म्हणजे याला पूर्ण 1 गुण असणार आहे, अर्धा अर्धा. ॲम्बिडेंटेट, ॲम्बी याचा अर्थ ड्युएल नेचर आपण पाहूया. दे कॅन कोऑर्डिनेट टू ए सेंट्रल मेटल आयन थ्रू 2 डिफरंट साइड्स. म्हणजे पॉइंट्स ऑफ अटॅचमेंट इन 2 डिफरंट वेज. एकच तो लिगँड असेल परंतु अटॅचमेंट 2 वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळेल. फॉर एक्झाम्पल NO2-1 नायट्राइट लिंक्स मेटल आयन थ्रू नायट्रोजन और ऑक्सिजन. म्हणजे नायट्रोजन आणि ऑक्सिजन यामधून दोन्हीपैकी एकामधूनही अटॅचमेंट आपल्याला पाहायला मिळते, ती अशी दाखवली जाते. इथं थ्रू नायट्रोजन मेटल आयनला जोडलेला आहे आणि इथं थ्रू ऑक्सिजन अटॅचमेंट आपल्याला पाहायला मिळते. असं ज्यावेळी असेल त्यावेळेस ते ॲम्बिडेंटेट लिगँड्स असणारी आहे. 9. Explain the trends in the following atomic properties of group 16 elements. Page 139, 140. Atomic radii, ionization enthalpy, electronegativity, electron gain enthalpy. इथं प्रश्न बघा 2 मार्कासाठी आहे, म्हणजे प्रत्येकी अर्धा अर्धा गुण असणारा आहे. पण इथं काय त्यांनी म्हटलंय तर एक्सप्लेन द ट्रेंड्स इन द फॉलोविंग ॲटॉमिक प्रॉपर्टीज ऑफ ग्रुप 16 एलिमेंट्स. ह्या ज्या ॲटॉमिक प्रॉपर्टीज इथं दिलेल्या असणाऱ्या आहेत त्यांचा ट्रेंड काय, तर याचा अर्थ ग्रुप 16 म्हटलंय म्हणजे त्या विशिष्ट ग्रुप पुरतच आहे, लक्षात घ्या. मग ग्रुप पुरता विचार जर केला तर 16 ग्रुप मध्ये ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेलुरियम आणि पोलोनियम असणार आहे. म्हणजे इथं टॉप टू बॉटम एवढंच व्हेरिएशन त्यामध्ये ट्रेंड ती तुम्हाला एक्सप्लेन करावी लागणारी आहे. म्हणजे करेक्ट ट्रेंड ऑफ ईच प्रॉपर्टी, मग ती इन्क्रीज मध्ये कोण लिहिल किंवा डिक्रीज मध्ये लिहिल, प्रत्येकी अर्धा गुण याच्यामध्ये असणार आहे. म्हणजे ट्रेंड्स इन ॲटॉमिक प्रॉपर्टीज पहा. काय पहिले ॲटॉमिक रेडियाय. ॲटॉमिक रेडियाचं व्हेरिएशन त्या ग्रुपमध्ये ग्रुप 16 मध्येच फक्त सांगायचं आहे. ॲटॉमिक रेडिया इन्क्रीजेस फ्रॉम ऑक्सिजन टू पोलोनियम विथ इन्क्रीज इन नंबर ऑफ क्वांटम शेल्स. किंवा नंबर ऑफ शेल्स वाढत आहेत त्यामुळे ॲटॉमिक रेडिया टॉप टू बॉटम त्या ग्रुपमध्ये वाढताना पाहायला मिळेल. सेकंड आयोनायझेशन एंथॅल्पी. आयोनायझेशन एंथॅल्पी डिक्रीजेस फ्रॉम ऑक्सिजन टू पोलोनियम. इथंही आयोनायझेशन एंथॅल्पी वाढताना आपल्याला दिसते. इलेक्ट्रॉन निगेटिव्हिटी जी असणारी आहे ती इलेक्ट्रॉन निगेटिव्हिटी डिक्रीजेस फ्रॉम ऑक्सिजन टू पोलोनियम. कारण इथं ॲटॉमिक साईज किंवा रेडिया वाढत असल्यामुळं दिस टेंडन्सी गोज ऑन डिक्रीजिंग डाऊन द ग्रुप. And last is the electron gain enthalpy. Electron gain enthalpy becomes less negative down the group. म्हणजे दिस इज द ट्रेंड. त्या ग्रुपमध्ये काय ट्रेंड आहे या ॲटॉमिक प्रॉपर्टीच्या अनुषंगाने तुम्हाला एक्सप्लेन करायचा आहे. प्रत्येकी अर्धा गुण असणारा आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 10. राईट प्रिपरेशन ऑफ फिनॉल फ्रॉम ॲनिलीन. ऑर्गॅनिक सेक्शन मधून पेज नंबर 240 वर आपल्याला इथं पाहायला मिळतोय. पहा तर यामध्ये करेक्ट रिॲक्शन विथ कंडिशन. ऑर्गॅनिक मध्ये कंडिशन्स आर व्हेरी, म्हणजे टेम्परेचर, प्रेशर, कॅटलिस्ट जे काय आवश्यक असणार आहे ते तिथं पाहणं गरजेचं आहे.
कारण रिएक्टंट प्रॉडक्ट्स तुम्ही लिहिता, परंतु कंडिशन खूप महत्वाची असणारी आहे. फॉर इच स्टेप 2 स्टेप्स आहेत, प्रत्येक स्टेपला 1 गुण आहे, 2 स्टेप आहेत, म्हणजे 2 मार्कासाठी हा प्रश्न असणारा आहे. दीज आर द रिएक्शन्स. ॲनिलीन पासून फिनॉल तयार करायचा. NH2 ग्रुप जो आहे त्याचं डायअझोटायझेशन केलं जातं. इथं NaNO2 डायल्यूट एसएल मध्ये वापरला तो, त्यावेळेस त्यापासून HNO2 तयार होतो आणि नायट्रस ऍसिड तयार होतं. द रिएक्शन इज कॅरिड आउट ॲट अबाउट 273 केल्विन. म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं असणार आहे पा. आणि त्यापासून डायझोटायझेशन प्रोसेसमध्ये N2Cl तयार होतो, दॅट इज बेन्झिन डायझोनियम क्लोराइड हा सॉल्ट तयार होतो. सेकंड स्टेप जी असणार आहे ती हायड्रॉलिसिस आहे. दिस ऑन हिटिंग गिव्स फिनॉल विथ लिबरेशन ऑफ नायट्रोजन. म्हणजे इथं NH2 ग्रुप इज कन्वर्टेड इनटू OH ग्रुप. या रिएक्शनच्या साह्याने आपल्याला ते फिनॉल ॲनिलीन पासून मिळवता येतं. प्रत्येक स्टेपला 1 गुण असणारा आहे. 11th, write chemical reactions to prepare ethanamine from acetonitrile and second nitroethane. पेज 285 वर हे तुम्हाला पाहायला मिळेल. इथॅनअमाइन IUPAC नेम आहे. ॲसिटोनायट्राइल बरोबर आणि नायट्रोइथेन पासून आपण ते कसं तयार करू शकतो. इथं आपण बघूया. करेक्ट बॅलन्स्ड रिएक्शन विथ कंडिशन 1:2 = 2. इथॅनअमाइन फ्रॉम ॲसिटोनायट्राइल, कारण ॲसिटोनायट्राइलचं स्ट्रक्चर तुम्हाला काढता येणं गरजेचं आहे. तर मिथाइल सायनाइड ॲसिटोनायट्राइल असणार आहे. दिस ऑन रिडक्शन विथ सोडियम इन इथॅनॉल. दिस इज अ reducing agent and the reaction is known as a Mendes reduction reaction. But in place of sodium in ethyl alcohol, we can also use lithium aluminium hydride to reduce C triple bond N to CH2NH2 group. So C triple bond N group is reduced to CH2NH2 group. So total 4 nascent hydrogen atoms are required. So this is the complete balanced reaction with conditions. Second, preparation of ethanamine from nitroethane. C2H5NO2 NO2 group is reduced by using a special type of reducing agent. कारण NO2 चं रिडक्शन सहजासहजी होत नाही, कारण तिथला ऑक्सिजन तुम्हाला रिमूव्ह करायचा आहे आणि त्यामुळे स्ट्रॉंग रिड्युसिंग एजंटच तुम्हाला वापरावे लागतील. जनरली Fe in hydrochloric acid is used, किंवा in place of FeHCl we can use tin in HCl, zinc in HCl, catalytic hydrogenation H2Ni or platinum or palladium or lithium aluminum hydride in dry ether. हेही आपण वापरू शकतो. NO2 group is reduced to NH2 group. So in this way ethanamine is obtained by the reduction of nitroethane. म्हणजे या पद्धतीने रिएक्शन लिहिणं गरज आहे. 12. Identify A and B from the following reactions. Page 273. इथं रिएक्शन त्यांनी दिलेली आहे. 2 moles of acetone ॲरोवर बेरियम हायड्रॉक्साइड वीक बेस A तयार झाला. A चं हिटिंग केलं की B तयार होतो. तुम्हाला A आणि B याची स्ट्रक्चर्स तुम्हाला तिथं लिहावी लागणार आहे, कारण रिएक्शनच त्यांनी दिलेली आहे. तर हे क्रॉस ऑर्डर कंडेन्सेशन मधून कीटॉल कंडेन्सेशनचा एक पार्ट असणार आहे. हे पहा, 2 मॉलिक्युल्स इथं ॲसिटोनचे आहेत. त्यातला when 2 molecules are treated with weak or treated in presence of weak base like barium hydroxide, so there is a formation, condensation होतं. 2 मॉलिक्युल्स एकत्र येतात आणि त्यावेळेस तयार होतं A स्ट्रक्चर 4 हायड्रॉक्सी 4 मिथाइल पेंटेन 2ONe. 1 2 3 4 5 या पद्धतीनं हे स्ट्रक्चर तयार होतं आणि याचं हिटिंग केलं की इथला H आणि इथला OH निघून जातो वॉटर मॉलिक्युल. सो देर इज अ फॉर्मेशन ऑफ डबल बॉन्ड. म्हणजे इथं B आपल्याला हे स्ट्रक्चर मिळतं पहा. त्याचं नाव आहे मिथाइल 4 मिथाइल पेंट 3N2ONe. म्हणजे या पद्धतीनं त्या रिएक्शनचा सराव तुमचा होणं अपेक्षित आहे. म्हणजे काही विद्यार्थ्यांनी फक्त E आणि B लिहिलं तरी चालेल, कारण फक्त आयडेंटिफाय तुम्हाला ते करायचं आहे, पण ते स्ट्रक्चर सहित असणार आहे. टॉपर असेल तर नाव सुद्धा तुम्हाला तिथं लिहिणं गरजेचं आहे. 13. 1 mole of an ideal gas is expanded isothermally and reversibly from 10 liter to 15 liter at 300 Kelvin. Calculate the work done in the process. Page 70.
न्यूमरिकल आहे थर्मोडायनामिक्स वरचा. फॉर्म्युला पहा, डब्ल्यू मॅक्स इज इक्वल टू -2.303 NRT लॉग टू द बेस 10 V2 अपॉन V1. एवढं लिहिलं तर अर्धा मार्क असेल. पुन्हा सबस्टिट्यूशन आहे आणि हे सिम्प्लिफाय केलं तर इथं 1.5 येईल, तेवढ्याला एक अर्धा गुण दिलेला आहे. आणि पुन्हा ते सिम्प्लिफाय कर, याचा लॉग बघितला इथं आला आणि हे सोडवल्यानंतर तुमच्याकडे फायनल आन्सर येईल डब्ल्यू मॅक्स इज इक्वल टू -1011.5 जूल. म्हणजे तुम्ही जूल मध्ये लिहिलं, हे व्हॅल्यूला अर्धा गुण आहे आणि युनिटला अर्धा गुण असणार आहे, असं एक गुण असेल. किंवा काही वेळेस तुम्ही किलो जूल मध्ये याला जर 1000 तुम्ही डिवाइड केलं तर किलो जूल मध्ये आन्सर येईल 1.0 समथिंग. तर तिथंही तुम्ही अर्धा अर्धा गुण तुम्हाला मिळू शकतो. म्हणजे जूल मध्ये लिहिलं तरी चालतं किंवा किलो जूल मध्ये कन्वर्ट केलं तरी चालू शकतं. म्हणजे अशा पद्धतीनं 2 मार्कासाठी न्यूमरिकल असणार आहे. अँड दिस इज द लास्ट क्वेश्चन ऑफ दिस सेक्शन. आता इथं आपण बघूया काय. हाऊ मेनी मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स आर रिक्वायर्ड फॉर रिडक्शन ऑफ 2 मोल्स ऑफ Zn2+ टू झिंक. हाऊ मेनी फॅरेडेज ऑफ इलेक्ट्रिसिटी विल बी रिक्वायर्ड. म्हणजे इथं तुम्हाला रिडक्शन करायचं आहे Zn2+ टू झिंक. आता त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा बॅलन्स्ड इक्वेशन लिहावं लागेल. ते असं आहे पहा, Zn2+ 2 इलेक्ट्रॉन, 2 इलेक्ट्रॉन्स लागतात टू डिपॉझिट 1 मोल ऑफ झिंक. म्हणजे एवढं लिहिलं तर अर्धा गुण असेल. म्हणजे इथं काय 1 मोल ऑफ Zn2+ आयन इज रेड्यूस टू झिंक बाय 2 मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स. एवढं एक्सप्लेन केलं तर अर्धा गुण. मग त्यासाठी इथं काय फॉर द रिडक्शन ऑफ किती 2 मोल साठी म्हटलंय. फॉर द रिडक्शन ऑफ 2 मोल्स ऑफ Zn2+, 4 मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स विल बी रिक्वायर्ड. एवढं लिहिलं तर अर्धा गुण असणार आहे. मग 1 मोल ऑफ इलेक्ट्रॉन इज नथिंग बट 1 फॅरेडे ऑर 96,500 कूलम्स. आणि म्हणून हेन्स 4 फॅरेडेज ऑफ इलेक्ट्रिसिटी विल बी रिक्वायर्ड टू फॉर्म 2 मोल्स ऑफ Zn फ्रॉम Zn2+. त्याला अर्धा गुण. असं हे 2 मार्कासाठी न्यूमरिकल असणार आहे. मला वाटतं हे निश्चितच तुम्हाला फायद्याचं ठरणार आहे. परंतु हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं आवश्यक असणार आहे. धन्यवाद.